Hello my dear friends, today we are going to discuss about how to convert modal auxiliary active voice sentences into passive voice. So what's that? As we already discussed about the modal auxiliaries in last videos, what are the use of them, what are the structures of them, all these things we already discussed in last videos. My dear friends, today आज आपण मॉडल ऑक्झिलरीच्या वाक्यांचे नेमकं पॅसिव्ह वॉइस मध्ये कसा बदल करायचा तो भाग आज आपण डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, हा भाग जर पूर्णपणे समजून घ्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला शेवटपर्यंत थांबावं लागेल. नक्की जे काही मॉडल ऑक्झिलरी 13 मॉडल ऑक्झिलरीचे जे काही पॅसिव्ह वॉइस आहेत ते आज आपण फक्त आणि फक्त 8 ते 9 मिनिटांमध्ये आज पूर्ण करणार आहोत आणि माझी खात्री आहे की हे नक्की तुम्ही इथे जर शेवटपर्यंत थांबलात तर हे तुमच्या लक्षात येणार आहे. मित्रांनो, 13 मॉडल ऑक्झिलरीज बद्दल आपण बोलतोय तर त्या कोणत्या आहेत माहिती आहेत तुम्हाला? शॅल, विल, शुड, वुड, कॅन, कुड, मे, माइट, must, ought to, need not, dare not, and used to. All these are the 13 modal auxiliaries, and when we use them in active voice, we use them with verbs first form. What is verbs first form? But when we change them into the passive voice, now let's see the structures. When we see about active voice structure is like this: subject plus modal auxiliary plus verbs first form plus object plus adverbial and then the whatever remaining part, that is the structure of active voice. Now my dear friends, how to change it into the passive voice? When we are going to change it into the passive voice, it is a very important one to take object. First find out the object from the active voice and take that object at the place of subject. Now in passive voice, object as a subject, then that particular modal auxiliary. After that modal auxiliary, very important change is there, that is be. B we are going to use, and after B, yes, as there is a need of the verbs third form in passive voice, we use verbs थर्ड फॉर्म, क्रियापदाचं तिसरं रूप आपण वापरतोय. आणि मग त्यानंतर मित्रांनो बाय, आणि बायच्या नंतर मात्र सब्जेक्ट ॲज ऑब्जेक्ट, म्हणजेच सब्जेक्टची आपण ऑब्जेक्टिव्ह केस इथे वापरतोय. आणि त्यानंतर ॲडव्हर्बियल किंवा राहिलेला जो भाग असेल तो आपण पुढे लिहितोय. हा झाला त्याचा स्ट्रक्चर. मित्रांनो, तर एक गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल की 13 मॉडल ऑक्झिलरीज आहेत. 13 मॉडल ऑक्झिलरीचे जे काही पॅसिव्ह वॉइस मध्ये कन्वर्ट करण्याचे जे काही रूल्स आहेत ते सेम आहेत, हे तुम्हाला लक्षात आलेलं आहे. एक उदाहरण मी तुमच्या समोर ठेवतोय अँड दॅट एक्झाम्पल इज देअर. ही शुड टेक मेडिसिन ऑन टाइम. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या हीच्या समोर सर्वच्या सर्व मॉडल ऑक्झिलरीज गरजेनुसार तुम्ही वापरू शकताय. म्हणजेच याच हीच्या समोर शल येईल, नंतर विल येईल, नंतर शुड, वुड, कॅन, कुड, मे, माइट, मस्ट, ought to, dare not, then need not, used to, हे 13 मॉडल ऑक्झिलरीज येतील. त्याच्यानंतर टेक नावाचा जो काही वर्ब आहे तो येईल, आणि मग ऑब्जेक्ट मेडिसिन, आणि मग ॲडव्हर्बियल ऑन टाइम, म्हणजेच he will take medicine, he can take medicine, he should take medicine. अशा पद्धतीने या 13 मॉडल ऑक्झिलरीचे आपण 13 प्रकारचे ऍक्टिव्ह वॉइसचे वाक्य बनवू शकतोय. याचा पॅसिव्ह वॉइस करत असताना एक स्ट्रक्चर तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. याच्यातला जो काही मेडिसिन नावाचा ऑब्जेक्ट आहे तो आपल्याला सुरुवातीला घ्यावा लागेल. मग या मेडिसिनच्या नंतर जे काही मॉडल ऑक्झिलरी समोर येणार आहे ते मॉडल ऑक्झिलरी परत आपण घेतोय, म्हणजे शॅल असेल, विल असेल, कॅन असेल, कुड असेल, मे असेल, माइट असेल, आणि एक फक्त बदल करतोय तो म्हणजे या मॉडल ऑक्झिलरीच्या समोर पॅसिव्हाइज करत असताना आपण बी घेतोय. म्हणजे काय होतंय वाक्य? मेडिसिन, शॅल, विल, कॅन, कुड, मे, माइट, मस्ट, बी, आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप टेकन बाय हिम ऑन टाइम. हा त्याचा हा पॅसिव्ह वॉइस होतोय. मित्रांनो, जे काही मॉडल ऑक्झिलरी आहे त्याच्याप्रमाणे त्याच्या अर्थात बदल होईल. फॉर एक्झाम्पल, एक उदाहरण मी तुमच्या समोर देतोय. एक्झाम्पल इज लाईक दिस: ही शुड टेक मेडिसिन ऑन टाइम. दिस इज द एक्झाम्पल. याचा अर्थ तुमच्या लक्षात येतोय, त्यांनी वेळेवर औषध घेतलं पाहिजे किंवा घ्यायला हवं असं आपण म्हणतोय.
हो, याचा पॅसिवाइज करतोय आपण. पॅसिवाइज करत असताना काय करतोय, जो वरचा जो मेडिसिन नावाचा जो काही ऑब्जेक्ट आहे ते आपण सुरुवातीला घेतला, मेडिसिन. आता पहा, त्याच्यासमोर परत मॉडल ऑक्झिलरी आहे, हेल्पिंग वर्ब सारखाच, शुड. आणि मग पॅसिव्हचा रोल दाखवण्यासाठी, पॅसिव्हचं स्टेटस दाखवण्यासाठी इथे आपण बीचा उपयोग करतोय. मेडिसिन शुड बी. आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप टेकन. मेडिसिन शुड बी टेकन ऑन टाइम, किंवा मग आपण बाय पण घेऊ शकतोय आणि मग सब्जेक्ट ॲज अ ऑब्जेक्ट पण घेऊ शकतोय, अकॉर्डिंग टू. म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं घ्या. म्हणजे काय म्हणतोय मी, मेडिसिन शुड बी टेकन बाय हिम. बाय हिमच्या ठिकाणी आधी ऑन टाइम घेतला तरी चालेल किंवा बाय हिम घेतला तरी चालेल. मग आता वाक्य असं होतंय, मेडिसिन शुड बी टेकन बाय हिम ऑन टाइम. औषध त्याच्याकडून वेळेवर घेतलं गेलं पाहिजे किंवा औषध त्यांनी वेळेवर घ्यावं, घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्याचा अर्थ घेतोय. मित्रांनो, याचा जेव्हा आपण निगेटिव्ह करूया, निगेटिव्ह करत असताना एक गोष्ट तुमच्या लक्षात येते की आपण शुड नॉट म्हणतोय ऍक्टिव्ह मध्ये. म्हणजेच आपण असं म्हणतोय, ही शुड नॉट टेक मेडिसिन ऑन टाइम. असं आपण म्हणत नाहीयेत, पण एक वाक्य म्हणून आपण असं म्हणतोय, त्याने वेळेवर औषध घेतलं नाही पाहिजे. निगेटिव्ह केलाय. आता पॅसिव्ह करत असताना फक्त निगेटिव्हचा सेन्स देण्यासाठी नॉटचा उपयोग करायचा, पण बाकी रूल सारखेच आहेत. म्हणजे कसा, सुरुवातीला ऑब्जेक्ट मेडिसिन शुड, फक्त शुडच्या समोर नॉट आपल्याला मेन्शन करावा लागणार आहे. म्हणून वाक्य असं होतंय, मेडिसिन शुड नॉट बी टेकन बाय हिम ऑन टाइम. कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म यूज करायचा असेल मित्रांनो तर यूज करू शकताय, मेडिसिन शुडंट बी टेकन बाय हिम ऑन टाइम. औषध त्याच्याकडून वेळेवर घेतलं गेलं नाही पाहिजे किंवा त्याने औषध नाही घ्यावं वेळेवर, असं बोलण्यासाठी आपण या ठिकाणी या निगेटिव्ह स्ट्रक्चरचा उपयोग करतोय. यानंतर जेव्हा आपण या ठिकाणी एसओ टाईपचा क्वेश्चन करूया, एसओ टाईपचा क्वेश्चन करण्यासाठी ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आपण शुड सुरुवातीला घेतोय आणि वाक्य तयार असं होतंय, शुड ही टेक, शुड ही टेक मेडिसिन ऑन टाइम. पॅसिव्ह करायचं मित्रांनो, पॅसिव्हचा सुद्धा एसओ टाईपचाच क्वेश्चन प्रिपेअर करायचं. त्यामुळे शुडला शुड आपण जशाच तसा खाली घेतोय आणि फक्त जो काही ऍक्टिव्ह व्हॉइस मधला जो मेडिसिन आहे तो ऑब्जेक्ट आहे तिकडे, तो ऑब्जेक्ट पॅसिव्ह व्हॉइस मध्ये आपण शुडच्या समोर आणतोय आणि म्हणतोय शुड मेडिसिन. आणि मग बाकीचा रूल तसाच, शुड मेडिसिन बी टेकन बाय हिम ऑन टाइम. अर्थ जर तुम्ही लक्षात घेतलात, औषध त्याच्याकडून वेळेवर घेतलं गेलं पाहिजे का, असा त्याच्या पद्धतीचा अर्थ या ठिकाणी तुम्हाला समजून येईल. त्यानंतर जेव्हा केव्हा आपण निगेटिव्ह क्वेश्चनकडे जाऊया, ऍक्टिव्हचा जर निगेटिव्ह क्वेश्चन तुम्ही बघितलात, शुड ही नॉट टेक असं म्हणा किंवा शुडंट ही, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म वापरून, शुडंट ही टेक मेडिसिन ऑन टाइम. त्याने वेळेवर मेडिसिन घेतलं नाही पाहिजे का, अशा पद्धतीचा अर्थ होतोय ऍक्टिव्हचा. पॅसिव्ह करतोय, परत शुडचा क्वेश्चन आहे, निगेटिव्ह क्वेश्चन आहे, शुडंटला शुडंट आपण खाली घेऊया, शुडंट. आणि मग वरचा जो ऑब्जेक्ट होता ऍक्टिव्ह मधला ते शुडंटच्या समोर घेतोय, शुडंट मेडिसिन बी टेकन बाय हिम ऑन टाइम. औषध त्याच्याकडून वेळेवर घेतलं गेलं नाही पाहिजे का, असा हा त्याचा मराठीतला अर्थ होतो. मित्रांनो, जेव्हा याचा आपण WH क्वेश्चन करूया, WH क्वेश्चन मीन्स व्हॉट, यसो टाईप क्वेश्चनच्या मागे फक्त आपण जो रिक्वायर्ड हवा आहे तो WH वर्ड आपण ठेवतोय. समजा इथे मी असं म्हणतोय, व्हेन घेतोय आणि म्हणतोय व्हेन शुड ही टेक मेडिसिन. त्यांनी औषध केव्हा घेतलं पाहिजे, व्हेन. पॅसिव्ह जरी केला तरी आपल्याला या ठिकाणी WH क्वेश्चनचं स्ट्रक्चर मेंटेन ठेवावं लागणार आहे. म्हणजे पॅसिव्ह मध्ये विचारलेला हा WH क्वेश्चन आहे. जर WH क्वेश्चन असेल तोही WH ने सुरुवात होईल, म्हणून वरचा WH जशाच तसा खाली घेऊया आपण, म्हणूया व्हेन. आता मात्र इथे शुड सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे, व्हेन शुड मेडिसिन बी. ऑब्जेक्ट आहे मेडिसिन आणि व्हेन शुडच्या समोर आपण ऑब्जेक्ट घेतला, सब्जेक्टच्या ठिकाणी इथे ऑब्जेक्ट घेतला, व्हेन शुड मेडिसिन बी टेकन बाय हिम. औषध त्याच्याकडून केव्हा घेतलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बोलतोय. आणि त्यानंतर WHचा सुद्धा आपण निगेटिव्ह क्वेश्चन करू शकतो मित्रांनो, आणि तो निगेटिव्ह क्वेश्चन असा होईल, व्हेन शुडंट ही टेक मेडिसिन. त्यांनी औषध कधी घेतलं नाही पाहिजे असं म्हणतोय.
चला पॅसिव्ह करूया. व्हेनला व्हेन तसाच, शुडंटला शुडंट तसाच घेतोय आणि वरचा जो ऑब्जेक्ट मेडिसिन आहे ते घेऊया आपण. आणि मग समोर बी आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप. व्हेन शुडंट मेडिसिन बी टेकन बाय हिम. औषध त्याच्याकडून केव्हा घेतलं गेलं नाही पाहिजे किंवा घेतलं नाही पाहिजे असा अर्थ या ठिकाणी अभिप्रेत आहे. तर अशा पद्धतीने या एका मॉडल ऑक्झिलरीचे म्हणजे शुडचे मी हे 6 वाक्य तुम्हाला करून दाखवलेले आहेत. अशाच पद्धतीने मित्रांनो राहिलेले जे 12 मॉडल ऑक्झिलरीज आहेत त्या 12 मॉडल ऑक्झिलरीचा चेंज ऍक्टिव्ह मधून पॅसिव्ह व्हॉइस मध्ये तुम्ही या शुड सारखाच करू शकता आणि त्याच्या अर्थाप्रमाणे त्या मॉडल ऑक्झिलरीच्या अर्थाप्रमाणे आपण अर्थ पण समजून घेऊ शकताय. आणि हा जर एक तुम्हाला मॉडल ऑक्झिलरीचा चेंज 6 वाक्यातला कळाला असेल तर नक्की तुम्ही इतर सुद्धा मॉडल ऑक्झिलरीचा चेंज पॅसिव्ह व्हॉइस मध्ये तुम्ही करू शकता, ही मला खात्री आहे. मित्रांनो या ठिकाणी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे काही बेल आयकन आहे त्या बेल आयकनला हिट करा, म्हणजे पुढील जे काही व्हिडिओ असतील ते तुम्हाला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि जर कंटेंट आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. थँक्स लॉट माय डिअर फ्रेंड्स फॉर पेशंट लिसनिंग. थँक्यू.